नागरिकांना ग्रामस्थांना नम्र सूचना, आपण मास्कचा वापर करायचा आहे, सॅनिटायझरचा वापर करायचा आहे, भक्तांनाही सॅनिटायझरचा वापर करण्याबाबत प्रोत्साहित करायचं आहे। लवकरात लवकर ही महामारी संपुष्टात येण्यासाठी गुरुदेव चरणी आपण सर्वांनीच प्रार्थना करावी। पुन्हा एकदा हे मंदिर, हा परिसर हा आपल्या भक्तांनी पुन्हा एकदा फुलून जावा आणि ही वेळ लवकरच यावी अशी आपण सर्वांनी प्रार्थना करूया। आणि शासनाच्या त्याचप्रमाणे देवस्थान समिती असेल, ग्रामपंचायत असेल, यांनी दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांचं आपण तंतोतंत पालन करूया। या कोरोनाच्या महामारीमध्ये आपण लढत असताना सर्व बाबींचा विचार करून, सर्व प्रतिबंधात्मक उपाययोजनांचं पालन करून आपण हा कोरोना हरवूया आणि आपण एक नागरिक म्हणून जिंकूया असं मी सर्वांना आवाहन करतो। 17 मार्च म्हणजे 22 मार्चचे जनता कर्फ्यू केंद्र सरकारच्या आधीपासून यांनी या महामारीला सामोरं कसं जावं या मार्गदर्शनासाठी आलेले हे दीपक चव्हाण यांचं आज नरसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो आम्ही। जनतेनं एकच करावं, दिलेल्या शासनाचं पालन करून आपलं आरोग्य कसं समृद्ध सुखी राहील या संदर्भात दिलेल्या शासनाच्या सूचना मार्गदर्शन करून आपण या महामारीतून कसं बचाव करू शकतो हे शिकावं। त्याचबरोबर दीपक चव्हाण यांनी केलेले कार्य 15 मार्च ते आज जवळजवळ 6 महिने पूर्ण स्वखर्चाच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती करत आहे। त्यांचे आरोग्य चांगलं राहावं यासाठी मी त्यांना या उपक्रमासाठी धन्यवाद देतो। आज आपल्या अर्जुनवाड गावामध्ये जगभरामध्ये सुरू असलेल्या कोरोना महामारीच्या संदर्भात, त्याचबरोबर जवळजवळ आतापर्यंत 1900 किलोमीटरचा प्रवास करून सांगली पुनीत पत्रकार सन्माननीय चव्हाण साहेब इथं आलेले आहेत। आज त्यांनी उदगाव असेल, चिंचवाड असेल, अर्जुनवाड आणि इथून पुढच्या सुद्धा गावामध्ये आज ते कोरोनाचे महामारी दूर होण्यासाठी, लोकांच्यामध्ये एक चांगला संदेश पोहोचवण्यासाठी आणि लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी यांनी स्वतःहून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वखर्चातून सामाजिक कार्य आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी आतापर्यंत ते जवळजवळ गेली 5 महिने सातत्यानं या गाडीवरून अगदी मुंबईपासून ते सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्ह्यामधील बरीचशी गावं असतील, या सगळ्या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य मार्गदर्शन करत एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम त्यांनी करत आहेत। आज आमच्या अर्जुनवाड गावातसुद्धा सगळ्याच गल्ली प्रभागामधून त्या ठिकाणी फिरून तोंडाला मास्क असणं, सॅनिटायझर वापरणं आणि कशा पद्धतीनं या महामारीपासून लांब राहता येईल याचं त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांनी चांगल्या पद्धतीनं अर्जुनवाडसाठी दिलेलं आहे। त्यांचं आमच्या सरपंच प्रज्ञाताई महाडिक, त्याचबरोबर या ठिकाणी अर्जुनवाडचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीनं मी यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील ही जी रॅली त्यांची चालू आहे त्यासाठी सुद्धा त्यांना अर्जुनवाड ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। सांगलीचे पत्रकार दीपक चव्हाण साहेब आपल्या गावामध्ये मास्कचा वापर करा यासाठी जनजागृती करण्यासाठी आज त्यांचं शोले गाडीवरून आपल्या गावामध्ये प्रभात फेरी झाली। ते आज 104 गाव, आपलं गाव 101 गाव आहे, त्यांचं आपल्या गावाच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत। आज उदगाव गावामध्ये आपल्या सांगली जिल्ह्याचे पत्रकार दीपक चव्हाण सर कोरोना संदर्भात जनजागृती करण्यासाठी स्वखर्चाने आज 171वा दिवस आणि ते आपल्या गावामध्ये आज दाखल झालेले आहेत। शोले स्टाईलनं ते कोरोनाचा संसर्ग टाळावा या पद्धतीने त्यांनी जनजागृती करण्याचं एक निश्चय केलेला आहे आणि त्यांच्या कार्यास खूप खूप शुभेच्छा सर। मला वाटते की महाराष्ट्र राज्यातील हे असं वेगळ्या पद्धतीचं काम तुम्ही आज करत आहात, तेही स्वतःच्याच खर्चाने। तर सर तुमच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा। धन्यवाद। मध्ये मी प्रथम आपला सर्वांचे स्वागत करतो। आता आपल्या समोर पत्रकार दीपक चव्हाण आहेत। ते सांगलीमध्ये इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये काम करतात, प्रिंट मीडियामध्ये काम करतात, सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रात ते नेहमी असतात। अगदी औषध गोळ्या लोकांना मिळाव्यात यासाठी सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा अन्य सरकारी रुग्णालय असतील इथे त्यांचं काम चालतं। वेश्या व्यवसायात काम करणाऱ्या ज्या महिला आहेत
त्यांच्यावर जो अन्याय होतो अत्याचार होतो त्याला वाचा फोडण्याचं ते काम करतात. महापुरात त्यांनी खूप मोठं काम केलं होतं, योगदान दिलं होतं. कोरोनाच्या संकटाच्या काळात लोकांच्यामध्ये जनजागृती व्हावी, त्याचबरोबर सरकारी यंत्रणेनेही चांगल्या प्रकारे काम करावं यासाठी 17 मार्चला आपण पाहतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पहिला लॉकडाऊन जाहीर केला तो 23-24ला आपला लॉकडाऊन सुरू झाला. पण 17 मार्चला लॉकडाऊन सुरू होण्यापूर्वी पत्रकार दीपक चव्हाण यांनी ही रॅली काढली. आज 171वा दिवस आहे. हा खूप मोठा काळ आहे आणि या काळात त्यांनी नेमकं कोणती गावं फिरली, कोणते तालुके निवडले, कशा प्रकारचे सकाळी त्यांचा दिनचर्या काय असतो आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. दीपकराव, तुम्ही सकाळी पहिली फेरी किती वाजता सुरू करता? साधारण 10 वाजता. जर लोकल असेल तर 10ला सुरू करतो आणि जर बाहेर गावाचं असेल तर 7 किंवा 8ला मी बाहेर पडतो. यामध्ये आत्तापर्यंत सांगली आहे, कोल्हापूर, साताऱ्याचे बरेचसे गावं म्हणजे आज 106 गावं पूर्ण झालेले आहेत माझी. आणि आत्तापर्यंत 1900 किलोमीटरचा प्रवास मी या गाडीवरून शोले स्टाईल केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही अनुदान नाही, मी स्वखर्चानं ही सगळी मोहीम गेले 171 दिवस राबवत आहे. लोकांच्या जागृती करत आलेलो आहे आणि एकंदरीतच कोरोनाची महामारी जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत माझं हे जनजागरण सुरू राहणार आहे. तुमच्यासारख्या मोठ्या लोकांचा सपोर्टसुद्धा मला यासाठी पाहिजे. तुमच्या या गाडीवरती कोणत्या मान्यवरांनी व्हिजिट दिल्या किंवा भेट दिल्या किंवा ते बसले तुमच्यावर फिरले? माननीय जयंत पाटील साहेब आहेत, माननीय गृहमंत्री अनिल देशमुख आहेत, आपले राज्यमंत्री यड्रावकर साहेब आहेत, राज्यमंत्री विश्वजित कदम आहेत, राजू शेट्टी साहेब आहेत, परवाच माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, माजी महसूल मंत्री चंद्रकांत दादा असतील. या सर्वच मान्यवरांनी माझ्या या गाडीचं कौतुक केलेलं आहे. गाडीमध्ये ते स्वतः बसलेले आहेत आणि महाराष्ट्रात एकमेव असं उदाहरण आहे की या लॉकडाऊनच्या अगोदरपासून मी प्रयत्न करतो आहे आणि आत्तापर्यंत सातत्य ठेवलेलं आहे आणि आज 171 दिवस पूर्ण होतो आहे आणि यापुढच्या काळातसुद्धा माझं हे काम सुरू राहणार आहे. शोले स्टाईलच्या या जनजागृती रॅलीला महान कार्य परिवाराच्या आपल्याला शुभेच्छा आहेत आणि ही यात्रा आपली अशीच सुरू राहू दे आणि लोकांत जनजागृती होऊन कोरोना मुक्तीकडे आपण वाटचाल. धन्यवाद.